तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे काळवी फ्राय किंवा काळवी मसाला आपल्या होमस्टेमध्ये कशी बनते। इथे बघा आम्ही काळवी आणलेली आहेत मार्केटवरून आणि इथे ते प्रोसेस होते। तुम्ही व्लॉग पूर्ण बघा जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर। सिक्रेट रेसिपी कांदा टाकला ठेचून, ते इकडे आपलं बघा कांदा टाकलेला आहे ठेचून। ह्याच्यातलं खायचं बनवायचं आहे बघा, हे एवढी आहे ती बघ। ह्याच्यातलं खायचा बनवायचा तुला सगळी सगळी हसून जीव जायला आता काकीचा तिकडे। तुम्हाला एक सांगायचं आहे, जे मी रूल बनवलं होतं की मी रिपीट गेस्टकडून ॲडव्हान्स बुकिंग नाही घेणार, त्याचा मी थोडेफार चेंजेस करतो आहे। चला तुम्हाला आता इथे आमची व्हेज थाली दाखवतो। एक थाली गेलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल। तर ही 5 थाली आहेत बघा, सेम थाली आहे। काय ते धना जिरा पावडर आमच्या इकडे नाही कोणाकडे। हो इकडे भेटतात ना कोंबडीवाल्यांकडे। नाही हो, असे गावातले पकडून आणलेल्याची मजा वेगळी असते। हा आपण पकडायला जाऊया कोंबडी। सर्वांना नमस्ते। तर आजची तारीख आहे 30 मार्च आणि आज आपल्या ट्विन 1 आणि ट्विन 2 मध्ये जे गेस्ट आहेत त्यांना पाहिजे आपले 6 व्हेज थाली। आता सर्व रेडी करून झालेलं आहे, सर्व भाज्या बनवून झालेल्या आहेत, चपाती लाटून भाजून सर्व झालेलं आहे। आता फटाफट इकडे मी तुम्हाला फास्ट फॉरवर्ड व्हिडिओमध्ये सर्व वाढून दाखवतो आणि वाढून झाल्यानंतर आजचा मेन्यू आपण चेक करूया। आणि हे सर्व मी रोज रोज का दाखवतो माहिती आहे का? बघा कोणाला आवडतं तर कोणाला नाही आवडत, पण ज्यांना आवडतं त्यांना भरपूर इंटरेस्ट असतं की आज थालीमध्ये कोणकोणत्या भाज्या आहेत, बरोबर काजल? येस, तर त्यांच्यासाठी मी सर्वांना दाखवतोय। तर तुम्ही आता फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ बघा। तुम्हाला आता इथे आमची व्हेज थाली दाखवतो। एक थाली गेलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलं असेल। तर ही 5 थाली आहेत बघा, सेम थाली आहे। गवारीची भाजी आपली व्यवस्थित, इकडे आपण हे टाकलं आहे शेंगदाण्याचं कूट टाकून बनवलेलं, बटाट्याची भाजी आपली चांगली बनवलेली आहे व्यवस्थित, आणि इकडे वालाची भाजी बिरडा पण म्हणतात। वरण भात, भजी, चपाती, आमरस, लोणचं, सॅलड आणि फक्त पापड द्यायचं, बाकी सर्व थाल्या सेम आहेत बघा आपल्या। तर अशा आपल्या इकडे 6 व्हेज थाली रेडी झाल्या आणि इकडे तर भजी गरम गरम बनते। बाकी तुम्ही आता बघाल तर किती भाजी उरलेलं असतात ही येते इथे बघा। डाळ एवढी उरली फक्त, आणि वालीची भाजी पण, म्हणजे एक थाली एक्स्ट्रा बनवू शकते, बरोबर ना? आणि एक थाली एक्स्ट्रा नाही बनवू शकत, हे ॲक्च्युली मग आमच्यासाठी उरतं, आणि एक थाली पण एक्स्ट्रा गेली की मग सर्व संपतं। चला आता नेऊया एक एक करून। आता चला सर्व लाईट्स लावूया आपण एक एक करून। इकडेच बटन्स आहेत बघा सर्व ह्याचे, या साईडचे या साईडला बटन, आणि त्या लाईट्सचे एसीच्या खाली बटन्स ते बघा, 1 2 3। आणि कधी कधी ना आपण, म्हणजे तुम्ही जेव्हा इकडे याल ना, मी असं म्हणेल की मला जरा लाईव्ह लोकेशन सेंड करून ठेवा। त्याचा रिझन हेच असतं। आता वाजले किती बघा, 9:15। तर बघा मी टायमर पण लावला होता, म्हणजे बरोबर 3-5 मिनिटांनी आपले गेस्ट इथे येतील। म्हणजे उगाच एवढे लाईट्स लावायला नको ना। तुम्ही जर लाईव्ह लोकेशन मला सेंड करून ठेवलात ना, तर तुम्ही यायच्या अगोदर सर्व लाईट्स पण लावेल मी, आणि हा फोकस पण लावेल। फोकस आम्ही लावतच नाही, पण जेव्हा गेस्ट येणार असतील ना तेव्हा आम्ही फोकस लावतो बघा, म्हणजे दिसायला एकदम छान वाटतं बघा। आणि आज कसे गोल्डमध्ये 3, म्हणजे हा आज प्रायव्हेट टेरेस त्यांनी घेतलेला आहे, गोल्डमध्ये 3 आणि सिल्वरमध्ये 3। तर त्यांना बघा 3-6 चेअर आपण लावून दिलेल्या आहेत व्यवस्थित। पहिली अरेंजमेंट मी त्यांना अशी दिली होती, आता अशी दिली। तू कशाला इकडे खुर्च्या लावतो? सांगतो हा, आता बघा जेवण तर पाठी गेला। आपले जे 6 व्हेज थाली आहे ते आपले गेले ट्विन 1 आणि ट्विन 2 रूम मध्ये। पण आपले आता जे गेस्ट फिरायला गेलेत बरोबर, आणि त्यांच्या चावी, आणि तुम्हाला सांगतो चावी आमच्याकडे देऊन जावा। हे जर रिझन का सांगू माहिती काय, कधी कधी 3-4 दिवस गेस्ट राहतात ना, तर त्यांना न्यायची सवय लागते। गेले
म्हणजे आपल्या बॅगेत ठेवले आणि गेले, हा ही सवय जाताना पण होते. हा म्हणजे चेकआउटच्या वेळी म्हणून चुकून 2 वेळा ना असे चावी रेल्वे स्टेशन पर्यंत गेल्यात होय काय आणि मग परत यावे लागले त्यांना, हा. किंवा मला तरी जावं लागलंय. हा. म्हणून ती कशी द्यायची सवय आमच्याकडे लावा. बरोबर. आणि 2-3 दिवस झाले नसतात तर आम्ही क्लीन पण करून देऊ शकतो तुम्हाला, होय किंवा तुमच्या समोर क्लीन करू शकतो. होय होय. आता तुम्ही विचारेल हे कशाला लावलेत, हा गेस्ट गेलेत ना फिरायला, हा. मग ते येऊन जरा बसतील पण ना. होय, गाडीत होय. बसणं वेगळं असतं आणि इथे बसणं असं वेगळं बसणं असतं. वेगळं असतं, म्हणजे एक रेस्टसाठी. होय. आणि हेच टेबल खुर्च्या एक्स्ट्रा मागवले होते बघा, होय, पण यासाठी ते सोयीस्कर झाले असं. हा. आपले जेवले का गेस्ट पाटचे आपले गेस्ट जेवले का? चालू आहे. चालू आहे. आज लवकर झालं. तुम्हाला तर लांबून दाखवतो बघा आपलं होमस्टे कसं दिसतो बघा, एकदम सुंदर वाटतो, एकदम छान. आणि आजूबाजूला बघा काही दिसणार नाही, कारण फोकस कसा आपण आपल्यावरतीच मारलेला आहे ना. बघा किती छान वाटतो. तर इथे बघा आपले गेस्ट आलेले आहेत, समोर गाडी दिसते तुम्हाला. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर इथे बघा तुम्ही ब्लॉग्समध्ये बघितलं असेल ना की इथे मी बाकी भरपूर बॅट्स आणले, भरपूर म्हणजे 10 बॅट्स आणले होते. 1 बॅट मुंबईला ठेवले आणि बाकी 3 इथे ठेवलेत. आता तुम्ही विचार कराल की हे 3 मी आतमध्ये का नाही ठेवले. आता त्याचं रिझन तुम्हाला दाखवतो. पहिले झाडून घेतो सर्व, बाहेर ठेवून जरा त्याच्यावरती धूळ लागली तर रिझन पण दाखवतो बघा तुम्हाला. इकडेच राहा. तर ट्रान्सपोर्ट म्हणजे तिथे तर मी चेक नाही केले ना, पण जेव्हा टेम्पोमधून ट्रकमधून आले ना तर असे काय काय पार्ट्स त्याचे जरा बाहेर आलेत आणि त्याचे सर्व ते नट्स बोल्ट सर्व ढिले झालेले दाखवतो बघा. 10 पैकी 1 बॅड मुंबईला आणि बाकीचे 9 आणि ते 6 एकदम चांगले आहेत. 3 जरा थोडे डॅमेज झालेत बघा. हे तर हे त्याचा दांडा निघालेला आहे आणि तुम्हाला इकडे दाखवते बघा, हे स्क्रू पण बाहेर आलेलं आहे बघा इकडून. आणि इकडे तर त्याचा ते नट बोल्ट असतं ना तेच नाही आहेत बघा, फक्त हे स्क्रू फिरते. इथे पण नाही बघा तसं, असं म्हणून हे 3मध्ये काय ना काय व्यवस्थित नाही बघा. इथे बघा हे तर निघालेलंच आहे पूर्ण, हे आपल्याला लावायचं आहे पूर्ण बघा, दिसलं. आणि मला वाटतं हे फिटिंग करून देताना बरोबर होते, फक्त ते काय घेऊन चालत का की हां द्या. फिटिंग केलेलं व्यवस्थित असेल. मला वाटतं ते टेम्पो ट्रकमधून आणले ना ते एकावरती एक टाकून आणले होते, म्हणून ते ट्रान्सपोर्टमध्ये डॅमेज झाले तेवढे. आता त्याला व्यवस्थित जातो मार्केटमध्ये आणि ह्याचं हे नट बोल्ट बघा, हे पडलं बघा स्क्रू, त्याचं नट बोल्ट लागेल ते आणतो आणि व्यवस्थित लावून घेतो. ही बघा ही गाय परत आली. इथे बघा आमचा आजचा नाश्ता आहे ब्रेड आणि ऑमलेट. आता मी त्याला हात नाही लावत आहे. ब्रेडच्या मध्ये ऑमलेट भरलाय बघा. किती अंड्याचं ऑमलेट आहे आतमध्ये? एक अंड्याचं ऑमलेट. आणि असे आपल्याला 6 पाहिजे ना. ओके. कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही दाखवलं ना की आम्ही ब्रेड आणले होते, तर बघा 6 माणसांसाठी 6 रेडी होतात आहे. ओके, एकत्र पाहिजे का त्यांना? एवढं होऊ दे. आणि यांचं लॉजिक काय आहे की आता जरासं कमी नाश्ता करूया, म्हणजे जेवायला होईल त्यांना. जेवायला त्यांना 3 सुरमई थाली आणि 3 पापलेट थाली पाहिजे. आणि तिथं माझा नाश्ता बघा काय, डाळिंब. अंडी आणि साखर. काजल इकडे. आणि त्यासोबतच जे आपल्याला स्क्रू पाहिजे होते ना ह्याच्यासाठी,
त्याच्यासाठी जे स्क्रू आणि पाना पाहिजे होते ते आणलं आहे, म्हणजे हे लावून आपल्या रूममध्ये जाऊ दे पटकन. तर इथे बघा आपल्या गेस्टने जे चिवडा दिला होता त्याचं आज उद्घाटन होतं आहे. डाईटच्या नावावर चिवडा. सगळं खायचं पण कसं बॉडी सांभाळून, म्हणून डाईट चिवडा. बघूया आम्ही पहिल्यांदा, ओंकार आपण पहिल्यांदा खातोय ना डाईट चिवडा वगैरे, असं कधी फॉलो नाही केलं आम्ही. आपल्या गेस्टने एकदम प्रेमाने आणलं, कारण की स्पेशली त्यांनी त्यांच्या हाताने बनवलं हे. सो माझ्या हातात दे बघूया. हे घे घातलं हे. नाही ते तू दे बघूया मिक्समध्ये. ते तर नको देऊ, यातलं दे बघूया कसं लागतं हे खाऊन. एक मखाना टाक, त्याच्यात लाडू टाक. एक आहेत 3 लाडू आहेत. काय चहा पाहिजे. छान आहे. ट्विन रूममध्ये 3 माणसं आपली येणार आहेत, म्हणून त्यांना टेबल आणि व्यवस्थित खुर्च्या लावून देतो. आणि तुम्ही इथे बघू शकता 3 माणसांचं व्यवस्थित अरेंजमेंट करून दिलेली आहे. आणि लाईट फॅन लावलेली नाही आहे, बाहेरूनच बघा किती आपला उजेड प्रकाश येतोय बघा. पण बाहेर पण बसायला अशी चेअर आहे आणि इथे पण एक्स्ट्रा चेअर दिलेले आहेत आपण. तर आजच्या दिवशी आपलं ट्विन रूम खाली आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, जे मी रूल बनवलं होतं की मी रिपीट गेस्टकडून ॲडव्हान्स बुकिंग नाही घेणार, त्याचं मी थोडेफार चेंजेस करतो आहे. ते या दोघांना पण आपण विचारूया. आता इथे मम्मी बघा सकाळचा नाश्ता काय करते. काय करते सकाळचा नाश्ता मम्मी इकडे तू? हां, त्यातलं चिवडा खायला लागली. ओके. आणि मी थोडेफार चेंजेस केले. छान आहे ते. आणि थोडेफार चेंजेस करतो. आता जो ट्विन 2 रूम जो खाली आहे ना, तो आपल्या आलेल्याच गेस्टनी बुक केला होता. त्यांच्याकडनं मी ॲडव्हान्स घेतलेले नाही, जसं रूल मी सांगितलं होता. पण त्यांनी पण कॅन्सल केला. हां, तर रूल तसाच राहणार आहे. नवीन असो किंवा जुने, तुम्ही सर्वांकडून मी ॲडव्हान्स घेणार, कारण मग त्या निमित्ताने तरी तुम्ही कॅन्सल करणार नाही. बरोबर. आणि कॅन्सल झालं तरी आमचं नुकसान होणार नाही. बरोबर. म्हणजे बुक करून असे 5-10 दिवस झाले होते. 5-10 दिवसात समजा दुसऱ्यांना कोणाला भरपूर बुकिंग आली होती, नंतर मग येत नाही ती. तर मी ॲडव्हान्स सर्वांकडून घेणार, कारण बिझनेसमध्ये लॉस नको व्हायला ना मग. ओके. आणि त्यासोबत आता वरच्या गेस्टना 2, आता बघा तो रूम तर खाली आहे ना, तर 2 ब्लँकेट आहेत माझ्याकडे. आणि नवीन ब्लँकेट आपल्याला आणायला लागणार आहे, कारण कमी पडायला लागलेत. ते 2 ब्लँकेट वरती पाहिजे होते, ते देऊन आलो. इथे तुम्ही काय बनवता हे? कोलंबीचं. ओके. कोलंबीची रेसिपी सांगा कशी बनवता. कांदा मला वेळ नाही, आता वेळ नाही. बघितलं, आता असं असतं. मग तुम्ही विचारता ना रेसिपी दाखवा, मम्मी वेळ नाही बोलतात. बोललो रेसिपी दाखवा, बोलता वेळ नाही. का असं गडबडीत असतात ना, गडबडीत असतात. हे बघा, इकडे एक टाकतात, तिकडे एक टाकतात, असं करतात ना. हां. आणि हे आपले 2 बिस्लरीच्या बॉटल बाहेर गेल्या. बघा काय होतं, रेसिपी दाखवायचं म्हणजे सर्व साहित्य काढून ठेवायला पाहिजे. बरोबर. हां, मग तुम्हाला एक्सप्लेन पण व्यवस्थित करायला पाहिजे. आम्ही इकडे नाश्ता नसला ना, तर सकाळी एक ॲपल खाते. हां. म्हणजे कोणाचं जरा डोकं दुखत असेल ना, डोक्याचा काय प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी रोज सकाळी एक ॲपल खायचा. हां, जर असं दुखत असेल की ॲपल खाऊन तुमचं पूर्ण डोकं दुखायला लागेल, असंच आहे काय? नाही, म्हणजे खायचा म्हणजे चांगला वाटतं. ओके. बघा, हे आमच्या घरातली रेग्युलर रुटीन. आजची तारीख तुम्हाला 31 मार्चचा ब्लॉग तुम्हाला मी सर्व दाखवतो आहे. आणि इथे बघा, मी केल्याशिवाय पण हे तसं राहणार, कंप्लीट होणार नाही. तर स्क्रू आणि पाना सर्वच घेऊन आलो आहे बघा. हे बघा, हे पाना पण घेऊन आलो आहे. आणि त्याचे सर्व स्क्रू, नट, बोल्ट काय ते सर्व घेऊन आलो आहे बघा.
काम आणि रुटीन चालूच असतो. आता आतमध्ये बुलावा आलेला आहे आम्हाला. काजल काय करायचं आहे? काय करायचं आहे? कुठे कालवं दाखव. आता या कालवातली सर्व मोठी मोठी कालवं पहिली बाहेर काढायला पाहिजे तुम्ही. जेवढी मोठी आहेत ना सर्व बाहेर काढा काजल. जेवढी छोटी तेवढी सेपरेट करा. सेपरेट झाल्यावर मला हाक मार. मग इकडे बोंबील, कालवी, सॅलडची तयारी. तिकडे आता जे गेस्ट आले त्यांना 2 चहा. किती वाजता चालले ते पण बघा, 12 वाजता. आणि इकडे काय बनवतं? फ्लावरची भाजी. का हो काजल, मी बोललो मला रेसिपी दाखवा. का म्हणलं माहिती काय? वेळ नाही. नाही बरोबर आहे, गडबड होते ना, गडबड होते. बरोबर आहे. करा करा तुम्ही करा. आणि माझं एक बॅड मी लावलेला आहे व्यवस्थित. ते बघा माझ्या इकडे चिवडा पण संपलेला आहे. आता सोबत मला बॅड लावायचं पण मी काम घेतलं पाहिजे वाटतं. होय. कोणाचं घरी बॅड बीट तुटलेला असेल तर एक मला बुकिंगच्या नंबरवरती कॉल करा आणि बुकिंग करा. नाही तर म्हणतील बोलूया. काय गेले पाटी? 2 चहा. आणि आपण नेहमी ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये सांगतो ना की इथे आलात की फिरायला. मी आलात की फिरायला जाऊ शकता ना. तर आपले गेस्ट बघ तिकडे गेले, ते खाली गाव बघायला गेले. आपल्याकडे भले ही आपली ही प्रॉपर्टी कमी असू दे पण गाव आहे आपल्याकडे. पूर्ण गाव बघू शकता. बघण्यासारखं एकदम भरपूर छान वाटेल तुम्हाला खाली गेल्यावरती. जसं आम्ही संध्याकाळची जी वॉकिंग करतो ना तिथे तुम्ही करायचं, एकदम छान वाटेल. आणि जाताना जरा प्लीज असे चावी देऊन जावा. मी तुम्हाला काय सांगतोय, आम्ही ठेवतो आणि काय होतं कधी कधी न्यायची सवय लागते ना. तुम्ही नेता पण कधी कधी कार 2 वेळा कार पण परत आले चावी देण्यासाठी. आणि चावी नसेल तर रूम चालू हो, लाईटी चालू होणार नाही. बरोबर. बघा सर्व माझं मेकॅनिकचं काम इकडे सुरूच आहे आता. चला परत मला बोलावा आलेला आहे. आता इकडे कालवी तुम्हाला दाखवतो. हे मोठी काढलेले आहेत, ही छोटी आहे. हे मोठे किती पीसेस आहेत काकी? हे मी मोठे नाही पण तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवतो. येस. ह्याच्यात अशा चप्पटमध्ये काढा म्हणजे दिसेल ना व्यवस्थित. काकी दिलं ते एक आपण पण बघूया. काजल ही आपल्याला कितीला? 200ला बोलले ना आपल्याला? 100 ना. हा 3 घेतले आपण म्हणतो. 200ला बोलले, 150ला दिली. ही जी आहे ना काकी आम्हाला 200 रुपये बोलले पूर्ण. मग लास्टला 150ला दिली. आणि ही 150 बोलले होते ते 100ला दिली. म्हणजे हे टोटल 250चे आणलेत आपण काजल असे. हे मोठे आहेत का? बरोबर. आहेत भरपूर आहेत मग पीसेस ना. छान छान मस्त. हे मोठे कालवी, हे मीडियम कालवी असतात. ह्याच्यापेक्षा पण मोठी कालवी असतात. एवढे एवढे मोठे मोठे पण असतात. ती चाम कालवा. काय असतं ते? अशीच असतात ती पण चाम कालवा असतात ती. आता ह्याच्यातलं खायचं बनवायचं आहे बघा. हे एवढी आहे ती. बघ ह्याच्यातलं खायचा बनवायचा तुला. सगली हसून हसून जीव झाला आता काकीचा तिकडे. खायचा बघ बघ सर्वात ना. हे सर्वच बनवा काकी. हे सर्वच घ्या. हे काय म्हणजे हे करायचे की तळायचे? कांदा खोबऱ्यामध्ये आपण करतो ना. नाही सॉरी, कांद्यामध्ये करतो ना आपण तशामध्ये. डीप फ्राय नाही असं. ते काल तू चिकन, परवा चिकन कसं बनवलेलास तसा. आणि ह्याचे 2 प्लेट होतील ना व्यवस्थित? ओके, हे 2 बनवा मग. आणि नाही आता कालवीची रेसिपी कोण बनवते? कालवी इकडे. हा काजल. आता कालवी काय काय बनवणार आहेस ना, कशी बनवणार आहेस ना ते जरा साहित्य काढून ठेव आणि टाकताना मला दाखव. हा. आणि कधी बनवणार आहे? गॅस बीस जर पेटवशील तेव्हा सांग मला. साहित्य काय काय घेतलं सांग मला. कांदा, टोमॅटो, आलं लसूण. हे बघा, हे कांदा, हे टोमॅटो. नाही टोमॅटो, कांदा, आलं लसूण पेस्ट आणि आपले सगळे घरगुती मसाले, फिश मसाले. अच्छा, कांदा किती घेणार आहे, टोमॅटो किती घेणार आहे? आता कालवी आपली केवढी आहे करायची ती? ही बघा, ही गॅस साठी करायची आहे. आणि बाकीची कुठे आहे ती? इकडे आहे. हा, ती वेगळं थपथपीत. हे ड्राय करायची. ड्रायची दाखवूया तुम्हाला आज रेसिपी. थपथपीची वेगळी तिकडे. थोडा एक कांदा बास होईल. एक कांदा बास होईल ना. बघा, हे आपले 2 गेस्टला होतील बरोबर. बरोबर ना. 2 प्लेटच पाहिजे ना त्यांना. आणि बघा आम्ही त्यांना मोठी मोठी काढून दिली आणि आमच्यासाठी तिथे छोटी छोटी घेतली बघा आम्ही तिथे. आपण थपथपीत बनवणार. थपथपीत कसं बनवतो तसं सेम प्रोसिजर.
फक्त कोलंबीच्या ऐवजी हे टाकणार हां सेम त्याची पण रेसिपी आम्ही थोड्या वेळाने दाखवतो मला. इकडे लसूण ठेचून 4-5 लसूण टाकलेली आहे तेलामध्ये. ब्राऊन झाले. आता आपण त्याच्यात एक कांदा टाकूया. एक कांदा टाकलेला आहे. आपलं हे कमी आहे म्हणून थोडाच कांदा वापरायचा. मीडियम साईज कांदा असेल तरी चालेल. आणि त्याच्यात नंतर आपण थोडं वाटप टाकणार आहे. वाटपमध्ये कांदा खोबरा असतो म्हणून इथे कांदा जरा कमी टाकायचा. ओके. आणि तुम्हाला इकडे सांगायचं आहे आम्हाला 2 प्लेट म्हणजे आपले जे एवढे प्लेट असतात ना त्या प्लेटचीच ऑर्डर आलेली आहे. कारण ऑलरेडी 3 पापलेट थाली 3 सुरमई थाली ज्यामध्ये 3 पापलेट 3 सुरमई 3 बांगडे 6 छोटे छोटे बोंबील आणि 6 वाट्या कोलंबी एवढं सर्व जाणार आहे. बरोबर ना. हे तर म्हणजे त्यांनी असंच चवीला मागवलेलं आहे मग असं. आणि कांदा लाल ब्राऊन व्हायला अजून वेळ आहे ना. हां आता मी विचारतो मम्मीला. मी लहान होतो तेव्हा मी किती कालवी करत राहायचो. होय मुंबईला कालवीच नसायची. हां आणि कसं आपल्याला माहिती पण नसतं ना. असतं कुठे कुठे पण आपल्याला माहिती नव्हतं ना. माहिती नव्हतं. मला सर्वात जास्त काय आवडायचं तर कालवी आवडायची खायला. कालवी आवडायची. हां आता पण मी आता बघा जर रत्नागिरीला तुला कालवी पाहिजे असेल तर 2 ठिकाणी कालवी अवेलेबल असणारच. पहिला हे राजिवड्यामध्ये राजिवडा फिश मार्केट आणि दुसरं आपला जो एस टी स्टँडच्या समोरचं फिश मार्केट आहे ना होय धंजीवाड्याच्या इकडे फिश मार्केट तिथे दोन्हीकडे असतात. मिरकरवाडा जेट्टीमध्ये कधी असतं ते कधी नसतं. आणि हे सर्व आजचं लिहिलेलं आहे ना. बघा आजची ऑर्डर आहे 4 सुरमई थाली. खालच्यांनी एक ॲड केली आम्ही त्याच्यात. वरती 3 होती ना. खालचे नवीन आले ते बोलले आम्हाला पण एक द्या. मग असं तुम्ही घेऊ शकता बघा व्हरायटी. मग फिशचं कालवण कोलंबीचं थपथपी सोलकढी भाकरी मेथीची भाजी मटकी रस्सा भाजी. हे कसं व्हेजिटेरियन आहेत ना जे त्यांना. मम्मी आहे व्हेजिटेरियन. ओके. आता कालवी फ्राय 2 प्लेट बरोबर लिहिल्या भात आणि डाळ. तर अशी सर्व प्रोसेस तुम्हाला सर्व दाखवली. आजचं 31 मार्चची हा सर्व ब्लॉग आहे. आता इथे कांदा आपला ब्राऊन झाला नाही झाला काय रागवलं की काय वेळ लागतो. आणि इथे बघा हे मस्त लाल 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 झालेलं आहे. काय झालेलं आहे दाखवा जरा. कोलंबी झालेली आहे मस्त एकदम. काकीने गुलाब कसा लावला होता. अरे त्या गुलाबाला का पाणी टाकलं की नाही तुम्ही आज. हा वा छान. आणि आपल्याला काय टाकायचं लोणचं टाकायचं त्याच्यात. लोणचं हे मसाल्याचा डब्बा आहे आमचा. इकडे लिहिलंय बघा फिश. त्यावरून कळतं की आमच्या होमस्टे मध्ये गेल्या 1 वर्षापासून हा 2रा वर्ष चालू आहे किती लोणचं यूज झालेलं. सगळ्या लोणच्याच्या बाटल्या आहेत. हे बघा 1 2 3 4 5 6 लोणच्याचे म्हणजे बरोबर आपल्याकडे एवढे लोणचे संपले. ठीक आहे. आणि तुम्हाला माहिती की लोणचा आपण केवढा वाढतो. मग तुम्ही विचार करा थाल्या किती संपले तिकडे. 6 लोणच्याचे डबे आहेत. आता टोमॅटो टाकला. हां टोमॅटो पूर्ण एकदम पाणी त्याचा आळलं पाहिजे एकदम व्यवस्थित. आमचं होमस्टेमध्ये डिपार्टमेंट सांगतो काकीला चपातीसाठी आम्ही ठेवलेला आहे स्पेशल. घडी मारून चपाती बनवायला स्पेशल ठेवलेला आहे. आणि वडे थापतात सकाळी साबुदाणे वडे. हां हे वेळ आहे. कोणाला वेळ आहे मग रेसिपी दाखवा. तुला पण पाहिजे ना मला पण पाहिजे. थांब जरा वेळ आहे. असा वेळ आहे. इथे आपलं बघा ग्रेव्ही. चांगला फ्राय करायचं. इथे जेवण चांगलं बनण्याचं रिझन सांगू. काय रिझन आहे सांगा. इथे काय बनवतो बरोबर. हाच राईट आन्सर आहे. म्हणून इथे जेवण चांगलं बनतं. बाकी बघा चांगले पदार्थ चांगलं इन्ग्रेडियंट सर्व घरी तुम्ही पण वापरता. सर्वच वापरतात. आता आलं लसूण पेस्ट. वा आता ह्याला चांगलं आणि आम्हाला 2 प्लास्टिकच्या लोणच्याचे डबे अजून अवेलेबल झालेले आहेत पाठी. म्हणजे भरपूर खाली झालेत ना लोणचे. मी हळद टाकले. हो हळद लाल तिखट रेड काश्मीरी चिली पावडर. हां धना जिरा पावडर. इथे गरम मसाला. आता सेम इन्ग्रेडियंट्स इकडे पण होतात. आणि इथे तुम्ही काय बनवता हे
कालवीमध्ये इकडे काय चाललंय? कालवा ड्राय, इकडे कालवी ड्राय आणि हे इकडे fish कालवी मसाला. थपथपीत. हे फिश मसाला. ओके, फिश मसाला. आणि मी जरा कमी तिखटच बनवते कारण म्हणजे की आपले गेस्ट ते जरा वयस्कर आहेत ना, उगाच त्रास नको व्हायला म्हणून जरा कमी तिखट. जरासं पाणी टाकायचं नाही तर आपले मसाले करपतील. आता इथे तुम्हाला कॉम्पिटिशन दिसणार आहे, कोण कोण जास्त चांगली कालवी बनवते आज बघूया. साडीवाली का गाऊनवाली? नाही असंच आहे, आज आज दोन्ही वाटप. तिने माझं वाटप. म्हणजे आता कॉम्पिटिशन सुरू झालेलं आहे. हे घे तुला दे. आपल्याला ड्राय बनवायचे, जास्त हे नाही बनायचं म्हणून मी एक चम्मचच, एक मोठा चम्मच एवढा टाकते बस. म्हणजे सिक्रेट काय आहे ह्याच्यात? सिक्रेट काही नाही आहे, मसाला चांगले वापरले की सगळं चांगलं होतं. आणि स्टेप बाय स्टेप म्हणजे आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाल्यानंतरच टोमॅटो टाकायचा आहे. आधीच सगळं तुम्ही टाकून दिलं त्याला काय होणार नाही बरोबर. आणि वाटप सगळं स्टेप बाय स्टेप. इकडे बघा वाटपचं प्रमाण आपण 1 चमचा घेतला तर तिथे काकीने 2.5 चमचे घेतले तिथे, बरोबर ना? कारण की तिकडे कालवी जरा जास्त इकडे कमी आहे. येस. आणि इथे कशी आपण मोठी मोठी कालवी घेतली आहे आणि तिथे छोटी घेतली. ती जर इथे वापरली ना तर कालवी अशी श्रिंक होऊन जातील, दिसणारच नाहीत ते. आणि जर तुम्हाला काय असं जरा कमी जास्त वाटलं की तिखट कमी आहे, लाल दिसत नाही, त्यानंतर आपण ऍड करू शकतो मसाले. चांगलं मस्त झालेलं आहे. इथे बघा ग्रेव्ही कशी झालेली आहे आणि इथे कशी ग्रेव्ही झालेली आहे बघा. कसं वाटतं काकी कालवी बनवून तुम्हाला? कालव्यासारखं. आता इथे आपलं मेन इन्ग्रेडियंट जे आहे कालवी. बघा हे जेवढं बनतंय ना, जेवढं तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसतं, ही पूर्ण प्लेट वरती जाणार आहे, बरोबर ना? कारण आमच्यासाठी सेपरेटली आम्ही तिथे बनवतोच आहे बघा. बरोबर. आता इथे जरा चवीनुसार मीठ. जरा कमी झाला खायला तर अशा प्रकारे झालं नाही. आता काय याच्यावरती कोथिंबीर बुरबुरवलं की झालं. आणि फक्त याला आता शिजू द्यायचं आहे, नाहीतर टाकून बंद कराल. व्यवस्थित 10-12 मिनिटं लागली पाहिजे त्याला. ओके, तर इथे आपलं आणि शिजवायला ठेवायचं. पाणी सुटायला लागेल तर झाकण काढून द्यायचं, त्यानंतर झाकण टाकायचं नाही, असं उघड्यावरच शिजवायचं. कारण की आपल्याला ड्राय बनवायचं आहे, थपथपीत. मिठाची भरणी. चला, मला वाटतं आज कोण जिंकणार आहे? बघूया कोणाचं खारट होतं. काय पण देशी आणि विदेशी काजल कॉम्पिटिशन. देशी विदेशी का हो काकी, वरती कसली चर्चा चालली होती? कसला चिकन पाहिजे वरच्यांना? ते मटन पण पाहिजे होतं आणि गावठी कोंबड्याचं पण हे पाहिजे होतं, चिकन. हे बघा गावठी. म्हणजे हे बॉयलर नको त्यांना? बॉयलर नाही, ते गावठी पाहिजे होते. ते गावठी विचारत होते ना ते. हा, मग मी बोललो आता नमिता काकी आहे का गावी कोणाची कोंबडी? आमच्या इकडे नाही कोणाकडे. हो, इकडे भेटतात ना कोंबडीवाल्यांकडे. नाही हो, असे गावातली पकडून आणलेलीची मजा वेगळी असते. हा, आपण पकडायला जाऊया कोंबडी. बरोबर ना? तुम्हाला कालवीबद्दल मी एक इन्फॉर्मेशन देतो. कालवी जी असते मग त्याच्या सोडा पण मारतात ना? सोडा मारतात त्याचं एक सांग. फुगूसाठी. हा, मग ते सफेद एकदम फुगलेली दिसतात मोठी. मग आपली जी न सोडा मारलेली ती कशी असते मग? ती जरा आवडलेली असतात, हो. चांगली असतात. एकदम पण फुगलेली कालवी असेल, एकदम पण फुगलेली. हा, सफेद आणि सफेद. म्हणतात ना सर्व फ्रेश आहे फ्रेश आहे फ्रेश आहे. हा. पण जे चांगले सेलर आहेत ना त्यांच्याकडनंच घ्या. हा. कारण लोकांना म्हणजे सोडा मारला ना त्याच्यात जरा ठेवला की ती फुलते. होय. आणि जरा अजून फ्रेश पण दिसते ती. Fresh पण दिसते. उलटच होतं. तर कालवी, दिसतात. हा, कालवी घेताना पण तुम्ही केअरफुल राहायला पाहिजे. आता माझं कसं विकणारे आहेत ना, त्यातले ते जेन्युइन विकणारे आहे जिकडून मी रोज घेतो आहे. एक दोनदा घेऊन मी पण फसलेलो आहे, तेच सांगतोय म्हणून तुम्हाला एक्झाम्पल देतो. घेतलंय, फसलं, बघितलं तर त्याची चव पण व्यवस्थित लागत नाही आणि ते डल लागतात. आणि मग शिजल्यावर ते आवडतात, एकदम बारीक होतात. हा, बारीक ते होणारच, कमी होणारच ना ते. हे डबे पण मला गेस्टने दिलेले. ते काय त्याच्यात काय ठेवतेस तू? हे गोळ्या ठेवते त्याच्यात. हे औषध. हे खायचं आणि हे स्टॉक. हे स्टॉक बघा केवढं ठेवलंय. स्टॉक केवढा आहे बघा. कारण तुम्हाला सांगतो, मम्मीचे हे जे औषध आहेत ना ते इथे अवेलेबल होत नाही, ते मागवावे लागतात मुंबईवरून. होय, आता परत ते कुरिअरने येतात. कालच मी ऑर्डर केलेली आहे परत. आता उद्या परवा येईल तुझी ऑर्डर. होय.
सर्व रुटीन तुम्हाला दाखवतोय बघा. आता वाजले दुपारचे 12:15. आता बघा आमचे काळू बाळू बघा, पहिले हे प्लेट खाली असायचे, आता बघा कोण सर्वांचे पोटं भरलेली आहेत बघा. काळू खात नाही तू, आणि आपली बुबू बघा, ही बघा बिंदास झोपलेली आहे कशी बघा, एक पाय खाली करून झोपली बुबू तू. अरे वा वा वा, ताणून एकदम. पाणीचं लेवल चेक केला, अर्ध्यापेक्षा जास्त कमी पाणी आहे. पाणी म्हणजे अर्ध कमी आहे. ती बघा ती मोठी टाकी अर्धी आहे आणि ह्या तिन्ही टाक्या खाली आहेत. म्हणजे आता आपल्याला टँकरवाल्याला फोन करायला लागेल. तर इथे बघा अशा प्रकारे एवढे सर्व मी एक्स्ट्राच आणून ठेवले होते, म्हणजे काय कधी कमी नाही पडायला पाहिजे. हे तर जास्त यूज नाही झाले, मला वाटतं गाडीमध्ये सर्व हेच पडले होते मी त्याचे. ते नटच पडले होते. हो, आणि तुम्हाला इथे दाखवतो आमचे सर्व बेड्स मी व्यवस्थित सर्व बघा, हे सर्व व्यवस्थित टाईट करून घेतलेले आहेत आणि सर्व बेड व्यवस्थित आपले जसे ओरिजिनल कंडिशनमध्ये होते तसे झालेले आहेत. आता हे सर्व आता आपण पाठच्या रूममध्ये ठेवणार, म्हणजे ही पण जागा आपली मोकळी झाली. तुम्हाला सांगतो मला कसं सर्व करायला वाटतं, पण वेळ पाहिजे. वेळ असेल तरच. बघा आज आपले गेस्ट आहेत आणि जेवण बिवण चालू, पण एवढे हे नाही की चेक इन चेकआउट असतं ना तेव्हा भरपूर गडबड असते. जाणारे असतात, येणारे असतात, तेव्हा गडबड असते. अशी म्हणजे लॉंग डे स्टेला कोण आलेत ना, 2-2 दिवस तरी स्टेला आलेत ना, तरी आम्हाला घाई गडबड होत नाही. तुम्हाला एक सांगू, 1 डे स्टेला जेव्हा येतात ना तेव्हा ते ब्लँकेट सर्व धुण्यापासून, काढण्यापासून, लावण्यापासून सर्व कामं असतात एका पाठोपाठ. तर असं सर्व बघा इकडे. नंतर मग इकडे झाडू बिडू करून हे सर्व साफसफाई करता आले. हे सर्व पेपर्स पण काढलेले आहेत आणि आता आपण ही एरिया पण साफ करून घेऊया.